आणि या दिनानिमित्त या परिसरातील सर्व सन्माननीय व्यक्तींनी आम्हा पत्रकारांची दखल घेऊन आमचा सत्कार इथे आयोजित केला। सर्वप्रथम या सर्व आयोजकांचं मी पत्रकारांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो। खरं म्हणजे आजचा दिवस हा इतिहासातील अत्यंत असा महत्त्वाचा दिवस आहे। आपण पाहतो इंग्रजांच्या जुलमी राजवटीमध्ये आपला सर्व भारतीय विथरला होता आणि त्याला धीर देण्याचं काम, त्याला एकवटण्याचं काम अनेक पत्रकारांनी त्यांच्या लेखणीमधून केलं। तसाच जन्माला आले सन्माननीय बाळशास्त्री जांभेकर ज्यांनी आपल्या मराठी लेखणीतून सर्व मराठी माणूस एकत्र केला आणि इंग्रजांच्या जुलमी राजवटीला आपल्या लेखणीतून विरोध केला आणि निश्चितच त्यांच्या शब्दांचा हा वणवा प्रकट केला आणि भविष्यामध्ये देश स्वतंत्र झाला त्यामध्ये थोडाफार का होईना या लेखणीचा वाटा आहे असं आपल्याला इथं अभिमानाने सांगावंच वाटतं। ज्या लोकांनी आमचा सत्कार केला, ज्यांच्या हस्ते आमचा सत्कार झाला, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे। कारण की आपण पाहतो पंचायत समितीचं एकेकाळी नेतृत्व करणारे आमच्या सन्माननीय ताई ज्या समाजाने त्यांना मोठं केलं, त्या समाजासाठी काहीतरी करावं या धडपडीतून त्या सभापती असताना आम्ही त्यांचा कार्यकाळ अनुभवला। त्यांनी गोर गरीब विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सायकल वाटप असो किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून असे अनेक काही उपक्रम असो, त्या गरिबांसाठी प्रत्येक गरजूंना त्याचा वाटा मिळून देण्याचं काम त्यांनी केलं। तोच वारसा बाळासाहेब आंबिरे यांनी त्यांच्या सामाजिक संघटना बांधणीतून केला आणि अर्थात या वाटूर ग्रामपंचायतीचे सन्माननीय सर्वे सर्व सरपंच बद्रीभाऊ यांना तर उभा मतदारसंघ ओळखतो की ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून सर्वांना नेहमी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला। एक सामान्य कुटुंबातले खवले हे असामान्य असं व्यक्तिमत्व या मतदारसंघामध्ये निर्माण करणारे आहेत। त्यांनी त्यांच्या कार्यातून उभ्या मतदारसंघाला आपला परिचय निर्माण करून दिलेला आहे आणि अशा माणसांच्या हस्ते आमचा सत्कार होतो ही आमच्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे। आमचे